अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। मल्लसम्राट प्रतिष्ठान सावंतवाडी तसेच अखिल भारतीय आयुर्वेद संस्थान गोव्याच्या वतीनं कोलगाव इथं आयोजित केलेल्या मोफत आरोग्य तपासणी आणि चिकित्सा तसेच मोफत औषध वितरण शिबिराला कोलगाव येथील नागरिकांचा आणि पंचक्रोशीतील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला। या शिबिरात तब्बल 309 रुग्णांनी आपल्या आरोग्याची तपासणी करून मोफत औषधं देखील घेतली। शिबिराचं उद्घाटन अटल प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट नकुल पारसेकर, कोलगावचे सरपंच संतोष राऊळ, मल्लसम्राट प्रतिष्ठानचे अध्यक्ष जावेद शेख, उपाध्यक्ष प्राध्यापक रुपेश पाटील, सचिन पैलवान ललित हरमलकर, खजिनदार पैलवान गौरव कुडाळकर तसेच अखिल भारतीय आयुर्वेद संस्थान गोवा येथील वैद्यकीय टीमचे प्रमुख डॉक्टर राजेश उईके, डॉक्टर योगेश शिंदे, डॉक्टर अंकिता मसूरकर, डॉक्टर दत्तप्रसाद पवार, डॉक्टर प्रसाद नार्वेकर, डॉक्टर रेश्मा राजीवन यांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलित करून करण्यात आला। यावेळी मान्यवरांचा सत्कार पर्यावरण संवर्धनासाठी आवश्यक असणाऱ्या वृक्षांची रोपं देऊन मल्लसम्राट प्रतिष्ठानच्या प्रतिनिधींद्वारा करण्यात आला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।